तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सकाळी शुभ सकाळ. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर सकाळची चाय पिते. चाय पिल्याने मित्रांनो गेले खाली गेल्यानंतर बाजूकत ना भाविष्य पप्पा आणि भाविष्य आई तरव लावत होती. तर कशा प्रकारचा तरव लावतो तो तुमका बघूकत भेटात. नंतर म्हटलं गणपती सणावरती द्या तिकडचं जरा व्ह्यू दाखवूया. तर गणपती सणावरचे व्ह्यू असं झालं होतं मित्रांनो, पाणी एवढा भरला होता. तर मित्रांनो आता कणकवली ते जानवलीत जाऊसाठी या छोटासा ब्रिज झाला असा, हालीच बांधलेला असा. तर आता पटकन जाऊ शकता. बाजूकत मित्रांनो असा काहीतरी स्ट्रक्चर उभा केलेला असा. तर मित्रांनो ह्या धबधब्यासारखा काहीतरी स्ट्रक्चर उभा केलेला असा. तर ह्या लहान मुलांसाठी नक्कीच असा माका वाटतं येणाऱ्या काळात तुमका लवकरच बघूक भेटतात मित्रांनो हल्ली व्हिडिओ. तर बाजूकत मित्रांनो हे असा गणपती सणाचं व्ह्यू सगळं चिखल वरती असं. गणपती सण या नाव कशात पडला तर मित्रांनो गणेश चतुर्थी गणपतीचं विसर्जन केलं जातं आणि ह्या काहीतरी विहिरीसारखं काहीतरी असा याच्या आतमध्ये फोक लाईटी लावलेले असतात मित्रांनो. पहिला संपूर्ण काम झाल्यानंतर नक्की व्हिडिओ बनवून मित्रांनो. नंतर मी घरात येताना झाला मित्रांनो भिजा. तर मित्रांनो जेवण वाढलेला होता, वाटाण्याची उसळ होती, सगळ्याची भाजी होती आणि भात होतो. तुम्ही जेवला नसाल तर जेवू का, लाईक कमेंट